अयो अयो ट्रॅव्हलिंग तिरणार ती पिशी बोलता पैसा इथे ही नशी बोलता पैसा नो चिकनातला रे क्वालिटी कुछ कोण है आजकल मैरेज मार्केट अंतु सीए का सीए जायके डॉक्टर का डॉक्टर जायके इंजीनियर का इंजीनियर जायके लॉयर जायके इक काही लोक नडचकानत वैगो तिक ट्रॅव्हलिंग इष्ट काही नव्हे ट्रॅव्हलिंग गैडा का वाटे कोण घेतल गो येतेवा तुम्ही चिकन उत्ता बसतावा नाहीये अम्मा तू चिकन उत्ता बैसम्मा आता वाटिके विषय नक्का सुरुवातीಗೆ शिक्षक कसा म्हणून पोळावा इथे हिक्केक लायकेक वाजून हिगले पाय रबून लायक कामा रोज का म्हणजे काशी ना वैगो बव्या तुक कसं गेला गो ती तिगेले पाय रबले नव्हे ते प्रते दवर गो वस गो ते चपाती पीठ गटी जायत लाटती गो माये तुमके कितले सांग तू जाय ना तुमका तर बिस्किट दिला नव्हे आता हम तुमच्या जायला पाय जायला चिकन होते बसतावा इथे आमगेल काला रे शिक्का म्हणून अंकाला तर आशसिला ज्याला रंकुल नासिला हिक्का अंकुल कोरनेला चेड झाला आता पण शिकवण ह्या नमुने रबला भव्या कूल डाउन बस एक ग्लास थंड ज्यूस पिऊन ये ज्यूस कसा पिऊचे आता लगी गरार माई अंतिकल पुत्ताल विषय सुर करता सांगचाक रँक आयला म्हणून हा मिकल दुवेल विषय कसं सांगचे फैलेला म्हणून कोचून घेऊची वे वैगो तुक कोचूच्याक कंचे विषय नावे नाजीला हाव शिकून देतो तुका अयो माये 10 मिनिट जाय मी हे नव्हता बैसा अम्मा भव्या तुम्ही चिकन उत्ता बसतावा भाग्या तुका आर्ट्स इंटरेस्ट अस म्हणून कळली म्हाका तू कर या तुका कोरनाक म्हणून सांगा ना ज्याला शिक्षण मुक्की ना चेरडा सुरवे शिकू का आणि तू टूर आवंचा असा म्हणून पुरा म्हणता ते वक्त गेलो थोडे पुणी नॉलेज नकवाय तज का तेरा शिक्काची मुखार तू कसं आश अस त्या तू करी चेरडा तुका 100 मार्क काढ म्हणून सांगता ना ज्याला तुगेल एफर्ट तांतो 100% घाली जीवन मुक्की नव्हे जीवनाक एज्युकेशन हे मुक्की नव्हे चेरडा शिकवण म्हणाली पुस्तकात बदली काही जावची नाही लोकज्ञान हे इम्पॉर्टंट लोकज्ञाननी शिक्षण मात्र नाही पोळो चपाती इडली आणि आयदन घासूक आंघोळ बळूक ते पुरा शिकू का जायत ना मग जायत त्यापर्यंत तुगेले स्पेशल क्लास कडे शिकतात ऐकवा शिक्षणाची जीवनाचे अडिपाय केलो चेडू आमपडा सिक्का म्हणून अंकालाचे आश असता ज्याला ती तांका शिक्षा अनुकूल असना जे तुका पूर अनुकूल दिला नो चेडा तू शिकू का नव्हे चेडा जीवनांत एक गुरी असका कसने साधन करचे चल असका तोंडान मात्र जायत म्हणची नाही तुका स प्रयत्न तू साधन कोण दाखव का तू अशी फेल जेत असतारी कशी साधन करता हाव आणि आन मेळणे इतले कष्ट पावत असत तुमगे भविष्या खातीर तुगर भावा खातीर तू अशी फेल जेत असतारी कशी गो तीन फेल जाल्यार वडणे गो आता पडल्या रे उठाचा प्रयत्न करण्याचा करता नव्हे ती वे प्रयत्न करतली पास जातली फेल्युअर इज द स्टेपिंग स्टोन टू सक्सेस के तू फेल जाला वडणे चेडा वापस प्रयत्न कर पास जात भव्या अनेक सांग तुका 5 बॉट पळे एक कूल एक असना एक साल एक हॉड नवे असत नवे तशीची विंगड 4 जण के दिक कंपेअर करची नाही एकला म्हणके एकले कोणी असना ती वैको भव्या आम्ही आमगे चेडूवांक विंगड जन चेडूवां टू कंपेअर करूनच प्रत्येक चेडूवांक तंगेले म्हणाले टॅलेंट आसक्ती असता तक्का प्रोत्साह करका आम्ही आनंद जाऊन आम्ही तांका प्रोत्साह देवका विनः आम्ही तांका विंगड जन चेडूवां टू कंपेअर करून प्रेशर घालचे नाही एव्हरी चाइल्ड इज स्पेशल वैते तुम्ही सांगेल करेक्ट 100 सम एज्युकेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट इन लाईफ वैगो भाग्य हा तुका मस्त प्रेशर घालले आणि मग करते सांगा ना जे तो सॉरी तू कसला मा सॉरी निमगिता हांव तुगेले सॉरी निमगू का आणि हांव विशय करना मा एफर्ट घालता हे पट्टी घालेले उणी जाल्ले एकंत फैल जाली आणि हांव तशी करना मा वै चेडा तू चंद आर्ट करता म्हणून म्हाका गोत्त आशिल्लें हांव तुका सपोर्ट करनी ते कसन करटी पट्टी कोण सोडायता म्हणून हांव तुका सपोर्ट करनी आशिल्लें आणि मुखार हांव तुका फुल सपोर्ट करता दायतना तू सांगेल म्हाका मत्ते गेले ना एज्युकेशन इम्पॉर्टंट वयना दायता हांव 100% प्रयत्न करतना दायतना हांव अचीव करता जिवनांत आना हांव एज्युकेशन कंप्लीट करता हांव आर्टय करतना
आमगेल भाग्य समर्थ जावन साधन करता म्हणून दृढ निर्धार घे. दायताना मा तू सांगला बरे हांव साधन करता दृढ निर्धार घेता. भव्या तिका सांगचे पुरा सांगला हांवें आनी तू कसं तिका उलोवचें वचूं नाका. बस 2 चपात कोण दी अम्मा तोंड बावून गेला पोटाना तिला. माय तुमका 2 चपाती 2 आलू पराठा कोण आणतो देतवार जायत गो वकी कोण हांडी गो 2 चमचे तूप घालून विसरू नका ताजे वेळी. अम्मा कोलेस्ट्रॉल कोणाक वय गो भव्या तावळी कसं की उलत आशिल न्हू तू घर सोड वत्ता अम्मा म्हूण सांगून जेन्ना तुगेलें पॅकिंग पुराय खंय सोडका तुका बस स्टँडार की रिक्षा स्टँडार की रेल्वे स्टेशनार की खंय सोडका मुंदिना पयाण खंय मुंदिना पयाण म्हणा खंय आत्ता न्हू तुम्ही म्हणाला माय चपात कोण आणलो का म्हणून आता सीधा वासारी वच्चे हांव चमकारार घर सोडू हांगा तुमका पोट्टा घालता कोण हेंची जाले तसं म्हाका 1-2 चपात कोरनाडी यो गो भाग्या आमी ब्रेकफास्ट करूं वचत. जायताना जायत वचा.